बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. सावंतवाडी शहरात वाढते अपघात आणि गतिरोधकांवर नसलेले पट्टे बघता सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठाननं अभिनव उपक्रम राबवलाय. शहरातील तब्बल 25 गतिरोधकांना पट्टे मारण्यात आलेत. तसेच ज्या भागात खडीमुळे अपघात होत आहेत तिथंही स्वच्छता करण्यात आली आहे. शुक्रवारी रात्री हा उपक्रम सावंतवाडी शहरात राबवण्यात आला. शहरातील तब्बल 25 गतिरोधकांना पट्टे मारण्यात आले. तसेच ज्या भागात खडीमुळे अपघात होत होते तिथंही स्वच्छता करण्यात आली. या उपक्रमासाठी सामाजिक बांधिलकीचे रवी जाधव, समीरा खलील, सुजय सावंत, आमीन खलील, युवराज राऊळ, गौरव राजपूत तसेच या उपक्रमासाठी विशेष सहकार्य करणारे पेंटर, सामाजिक बांधिलकीचे कार्यकर्ते लक्ष्मण कदम, पेंटर मंगेश सावंत यांनी विशेष योगदान दिलं. या उपक्रमात सामाजिक कार्यकर्ते देव्या सूर्याची, अजय गोंदावळे, संदीप निवळे, प्रथमेश प्रभू, सुशील चौगुले, संजय वरेरकर, गजानन बांदेकर, नीरज देसाई, निखिल मोरजकर, प्रशांत मोरजकर यांनी सहभाग घेतला. सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठानच्या या उपक्रमाचं कौतुक होत आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.